विद्यार्थी मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनल सायन्स कॉरिडॉरमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत. बी एड सी टी जी की अत्यंत जवळ आलेली आहे, त्या संदर्भातील सर्व घटक समावेशक प्रश्नावली भाग 27 आपण पाहत आहोत. विद्यार्थी मित्रो, अजूनही जर आपण आमचे चॅनल सबस्क्राईब केले असेल तर कृपया सबस्क्राईब करा व शेअर करण्यास विसरू नका. प्रश्न पहिला, मैत्रीमध्ये सुसंगत आधारावर आढळणारे मूल्य असे आहे: ए सहानुभूती आणि सामानुभूती, बी प्रामाणिकपणा आणि विश्वास, सी परस्पर समज आणि करुणा, डी वरील सर्व. तर विद्यार्थी मित्रो, मैत्रीमध्ये वरील सर्व घटक असावेत, ऑप्शन डी हे आपलं उत्तर होय. त्यानंतर पुढचा प्रश्न, www. चा अर्थ डॅश डॅश आहे. तर विद्यार्थी मित्रो, त्याचा अर्थ काय? ए वर्ल्ड वाईड वर्क, वर्ल्ड वर्क वेब, बी वाईड वर्क वेब, सी वाईड वर्ल्ड वेब आणि डी वर्ल्ड वाईड वेब. तर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन डी वर्ल्ड वाईड वेब हे आपलं उत्तर होय. त्यानंतर पुढचा प्रश्न, सरळ रूप द्या: 12431 अधिक 62143 बरोबर किती? तर विद्यार्थी मित्रो, सरळ सरळ ही आपल्याला बेरीज करायची आहे, तर बेरीज केल्यानंतर आपलं येणारं जे उत्तर आहे ते विद्यार्थी मित्रो ऑप्शन डी 74574 हे आपलं उत्तर होय. ऑप्शन डी आपलं उत्तर आहे. अशा प्रकारच्या गणिती क्रियाची आपल्याला तिथं प्रश्न येणार आहेत, हे आपण लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्नासाठी खाली सूचना मालिका पूर्ण करा. तर अंकमालिका पूर्ण करायची आपल्याला विद्यार्थी मित्रो, ए बी डी जी डॅश डॅश पी. तर विद्यार्थी मित्रो, याच्या दरम्यान काय येईल हे आपल्याला सांगायचं आहे. अक्षरमालिकेचं हे प्रश्न असून तो आपल्याला सॉल्व करायचा आहे. ऑप्शन ए के, ऑप्शन बी टी, ऑप्शन ए के, ऑप्शन बी टी, ऑप्शन सी एल आणि ऑप्शन डी एच. तर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन ए के हे आपलं उत्तर होय. त्यानंतर पुढचा प्रश्न, विद्यार्थी मित्रो, एका विशिष्ट सांकेतिक भाषेमध्ये जर पॅनक्रियाज हा शब्द सेईर नॅप असा कुटबद्ध केला, म्हणजे सांकेतिक केला, तर स्टेडियम हा शब्द त्या भाषेत कशा आपल्याला करता येईल, कुटबद्ध करता येईल, म्हणजे सांकेतिक भाषेत लिहिता येईल? तर विद्यार्थी मित्रो, आपल्याला ह्यासाठी ए बी सी डी काय करावी लागेल, काढावी लागेल. ए बी सी डी काढल्यानंतर त्याला नंबरिंग करावं लागेल आणि त्या नंबरिंगवर आपल्याला त्याचं उत्तर काय करतं ते शोधता येतं, म्हणजे कोणतं अक्षर किती आहे, किती नंबरला आहे, त्यामध्ये मग किती अक्षर अधिक व्हायलेत का काही अक्षर कमी व्हायलेत, ह्यावरून आपल्याला ते ठरवून त्याचं उत्तर शोधता येतं. तर विद्यार्थी मित्रो, इथं त्याचं जे उत्तर आहे ते ऑप्शन सी MUIDATS हे त्याचं उत्तर होय. त्यानंतर पुढचा प्रश्न, शिक्षकी पेशाच्या मानसिक आरोग्यासाठी सर्वात हानिकारक असलेला घटक म्हणजे कदाचित हा असेल: ए अतिअधिक शिकवण्याचा भार, उदाहरणार्थ मर्यादेबाहेर विद्यार्थी संख्या असलेला वर्ग, बी आंतरव्यक्तिगत संघर्ष, सी स्वतःला सृजनात्मक रीतीने व्यक्त करण्याच्या संधीची कमतरता असणे आणि डी एकसारखेपणातील निरसता. तर विद्यार्थी मित्रो, आपल्याला माहिती आहे वर्षानुवर्षी शिक्षकाला एकच सिलेबस शिकवावा लागतो, म्हणजे दरवर्षी तोच सिलेबस असतो, त्यामुळे त्यात काय होऊ शकतो, त्यामध्ये एकसारखेपणा येऊ शकतो, पण त्यामध्ये निरसता येता कामा नये. ती निरसता आली तर मग शिकवणे बोर होऊन जाते. ऑप्शन डी हे आपलं उत्तर होय, आणि तो एक बाधक हानिकारक असणारा शिक्षकाला घटक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, विद्यार्थी मित्रो, प्रारंभिक बाल्यावस्थेचा वयोगट काय आहे? ए 60 ते 80 हा वृद्ध लोकांचा वयोगट आहे विद्यार्थी मित्रो, बी 45 ते 55, सी 20 ते 40 आणि डी 35 ते 65. ऑप्शन सी 20 ते 40 हे आपलं उत्तर होय. त्यानंतर परत एक सरळ रूप जे आहे विद्यार्थी मित्रो, 3972 अधिक 7646 अधिक 8791 अधिक 2763 अधिक 9437. तर विद्यार्थी मित्रो, याचा आपल्याला गणितीय स्वरूपामध्ये त्याची गणितात्मक क्रिया, इथे एकच क्रिया दिलेली आहे, ती म्हणजे बेरीज. तर सर्व अंकांची आपल्याला ह्या काय करायची आहे, बेरीज करायची आहे, आणि येणारी बेरीज म्हणजे विद्यार्थी मित्रो ऑप्शन ए 32609 हे आपलं उत्तर होय. ती बेरीज तुम्ही करून पाहू शकता. त्यानंतर प्रश्नातील आकृतीत दाखवलेले खालीलपैकी कोणत्या उत्तर आकृतीत आकृत्या जोडलेल्या आहेत? तर विद्यार्थी मित्रो, ही आकृती आपल्याला कोणत्या आकृतीमध्ये अंतर्भूत आहे हे आपल्याला सांगायचं आहे, पाहायचं आहे. तर त्या आकृतीचे निरीक्षण केलं असता ती आकृती आपल्याला कुठे आढळते ते आपल्याला पाहायचं आहे. तर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन बीमध्ये ती आकृती आपल्याला पाहायला मिळते. तर ऑप्शन बी हे आपलं उत्तर होय. त्यानंतर पुढचा प्रश्न, सामान्य स्थितीत एखाद्या अभ्रकाची बुद्धिमत्ता पातळी कशी उंचावली जाऊ शकते? ए सुरक्षित वातावरणात उपलब्ध करून देऊन, बी मुलाचित्रापासून वेगळे ठेवल्याने, सी नेहमी स्मितहास्य केल्याने, डी ए आणि सी. तर विद्यार्थी मित्रो, ए आणि सी हे दोन्ही जर केले म्हणजेच ऑप्शन डी आपलं उत्तर होय, ए व सी. त्यानंतर पुढचा प्रश्न, विद्यार्थी मित्रो, सूचना खालील प्रत्येक प्रश्नात दोन विधाने म्हणजेच एक आणि दोन विधान दिलेले आहेत, ते विधान एकतर स्वतंत्र कारण असू शकतात किंवा स्वतंत्र कारणांचे
परिणाम असू शकतात. यापैकी एक विधान व इतर विधानाचा परिणाम असू शकते. दोन्ही विधाने वाचा आणि खालीलपैकी कोणत्या उत्तराचा पर्याय या विधानांच्या विधानामधील संबंधाचे वर्णन करतो ते ठरवा. तर विद्यार्थी मित्रों, विधान एक आणि विधान दोन मधला संबंध आपल्याला सांगायचा आहे. तर विधान एक, एक्स देशाने आपल्या नागरिकांसाठी पासपोर्ट अनिवार्य केला आहे. दोन, एक्स देशाला अवैध स्थलांतराच्या समस्येला तोंड द्यावे लागते. तर अशा प्रकारे अवैध स्थलांतर तिथं वाढत आहे, त्यामुळे त्यांनी पासपोर्ट काय केलेला आहे, कंपल्सरी केलेला आहे. तर ऑप्शन ए विधान एक कारण आहे आणि विधान दोन त्याचा परिणाम आहे. ऑप्शन बी विधान दोन कारण आहे आणि विधान एक त्याचा परिणाम आहे. तर विद्यार्थी मित्रों, ऑप्शन बी हे आपलं उत्तर आहे. कारण विधान दोन जे आहे ते कशामुळे त्यांनी केलेला पासपोर्ट कंपल्सरी, तर विधान दोन काय सांगते की त्यांना बाहेरून येणारे जे लोक आहेत, अवैध येणारे लोक आहेत, त्यांचा त्रास होऊ लागला म्हणून त्यांनी पासपोर्ट कंपल्सरी केला होता. म्हणजे हे विधान एकचं कारण दोन हे होय. तर ऑप्शन बी आपलं उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, मुलींचा वर्ग एका रांगेत उभा आहे, एक मुलगी दोन्ही बाजूने नव्या स्थानावर उभी आहे, तर वर्गात एकूण किती मुले आहेत? तर विद्यार्थी मित्रो, ती नव्या स्थानावर उभी आहे म्हणजे तिथं नववं स्थान आहे आणि परत तिकडं म्हणजे दोन्हीकडूनही ती नव्या स्थानावर उभी आहे. तर विद्यार्थी मित्रो, तिची जी संख्या आहे तर त्या वर्गसंख्या आपल्याला पाहायला मिळेल ती म्हणजेच 17. ऑप्शन ए 27, बी 17, सी 38, डी 39. ऑप्शन बी 17 हे त्याचं उत्तर होय. त्यानंतर विद्यार्थी मित्रों, पुढचा प्रश्न, कम्प्लीट द सिरीज बाय चूजिंग राईट फिगर. तर योग्य आकृती निवडून आपल्याला काय करायची, ही श्रेणी पूर्ण करायची. पहिल्या आकृतीत दुसऱ्या आकृतीत काय फरक झाला, त्यानंतर दुसरी व तिसऱ्या आकृतीत संबंध आपल्याला काय असेल आणि त्या अनुषंगाने चौथी आकृती म्हणजे डी आकृती कोणती असेल. तर विद्यार्थी मित्रों, सर्व आकृत्यांचे निरीक्षण केले असता आपल्याला आकृती सी ही आगामी येणारी आकृती आहे हे आपल्याला निश्चित होते. तर आकृती सी वरचं ते उत्तर आहे विद्यार्थी मित्रो. तर आकृती सी हे आपलं उत्तर होय. त्यानंतर पुढचा प्रश्न, अनुक्रम 3, 6, 9 डॅशचे सातवे पद शोधा. तर विद्यार्थी मित्रो, इथं सातवे पद शोधा म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, त्याला सातने गुणावे लागेल. येणारं जे उत्तर आहे विद्यार्थी मित्रो ते 21 असेल. किंवा इथं जसं दिलं 3, 6, 9 आपण असंच करत जर गेलो तर ते आपल्याला 21 इथं जावं लागेल. आपल्याला मोजावं लागेल हे पहिलं पद, हे नंतर दुसरं आणि येणारं पद जे आहे ते त्याप्रमाणे ते असेल. तर सातवं पद हे 21 नंबरला येईल हे आपण लक्षात घ्या. तर सातवं पद म्हणजे 21 ही संख्या असेल तर आपलं उत्तर 21 आहे. तर ऑप्शन ए 21, बी 16, सी 41, डी 72. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन ए 21 हे आपलं उत्तर होय. त्यानंतर पुढचा प्रश्न, सूचना अर्थपूर्ण परिच्छेद निर्माण करण्यासाठी खाली दिलेली पी क्यू आर एस आणि टी ही 5 वाक्य अनुक्रमे पुनर्रचना करा. त्यानंतर खाली दिलेल्या प्रश्नाचं उत्तर द्या. तर आपण रचना केल्यानंतर येणारे दुसरे वाक्य कोणते? तर विद्यार्थी मित्रों, ही गोष्ट आहे सिंह आणि उंदराची, जी की पंचतंत्रामध्ये आपण ऐकली असेल, पाहिली असेल. तर विद्यार्थी मित्रों, ह्या गोष्टीचा आपण अरेंजमेंट केल्यानंतर दोन नंबरला कोणतं वाक्य येईल असा हा प्रश्न आहे. तर चला पाहूया आपले ऑप्शन्स काय सांगतायत. ए पी, बी क्यू, त्यानंतर सी आर आणि डी एस. तर विद्यार्थी मित्रों, ए पी आपला काय उत्तर आहे? तर ए पी जे आहे विद्यार्थी मित्रों, तर पी आपल्याला ऑप्शन इथं पाहावा लागेल. तो म्हणजेच एका उंदराने आपली झोपमट केल्याने सिंहाला खूप राग आला आणि तो त्या उंदराला आपल्या पंजाने मारणारच होता, हे त्याचं दुसरं वाक्य असेल. तर विद्यार्थी मित्र, अशा प्रकारच्या प्रश्नामध्ये आपल्याला सगळ्यात सुरुवातीला अगोदर प्रश्न पाहायचा आणि त्यानंतर मग कोणतं जे वाक्य असेल म्हणजे तिसरं वाक्य विचारलं असेल तर तिसऱ्या वाक्यावर आपल्याला अधिक विचार करायचा आहे आणि त्या त्या प्रश्नाला प्रत्येकी जो वेळ आहे तितकाच वेळ आपल्याला द्यायचा आहे, जास्त वेळ आपण घ्यायचा नाही हे आपण लक्षात घ्या. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, सामान्य ज्ञान या घटकातून संविधा हे आत्मचरित्र कोणाचे आहे, म्हणजेच लेखक आणि पुस्तक अशा प्रकारच्या आशयातून हा प्रश्न आलेला आहे. ए बाबू साधना आमटे, बी लता मंगेशकर, सी आनंदीबाई जोशी, डी उषा भोसले. विद्यार्थी मित्रों, ऑप्शन ए साधना आमटेचं ते पुस्तक होय. त्यानंतर पहिली पंचवार्षिक योजना कधी सुरू झाली? ऑप्शन ए 1 एप्रिल 1951, बी 1 मे 1960, सी 1 एप्रिल 1975, डी यापैकी नाही. विद्यार्थी मित्रों, ऑप्शन ए 1 एप्रिल 1951 रोजी पहिली पंचवार्षिक योजना सुरू झाली. त्यानंतर प्रश्न क्रमांक 18, अग्निपंख हे आत्मचरित्र कोणाचे आहे? ए डॉक्टर अब्दुल कलाम यांचे, बी डॉक्टर माशेलकर यांचे,
त्यानंतर सी सुभाषचंद्र बोस यांचे, डी डॉक्टर काकोडकर यांचे, विद्यार्थी मित्र ऑप्शन ए डॉक्टर अब्दुल कलाम यांचे ते आत्मचरित्र होय. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढचा प्रश्न जनरल नॉलेजमधून, सार्क संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? ए काठमांडू नेपाळ येथे, बी न्यूयॉर्क येथे, सी जिनेवा येथे, डी हेग येथे. तर विद्यार्थी मित्रो ऑप्शन ए काठमांडू येथे ते आपल्याला मुख्यालय पाहायला मिळते. त्यानंतर पुढचा प्रश्न आणि शेवटचा, शक्तीस्थळ हे कोणाचे समाधीस्थळ आहे? ए इंदिरा गांधी. तर विद्यार्थी मित्रो त्याचं उत्तर इंदिरा गांधी हे होय. तर अशा प्रकारे आपली प्रश्नावली येथे संपते. विद्यार्थी मित्रो लवकरच भेटूया पुढच्या प्रश्नावलीमध्ये, अभ्यास करत राहा. धन्यवाद.